मम्मी गंगे मने सरस्वती चतुर्थे तुमता पुरुष्या असिम्या असिम्यायाति यज्ञया ओम मूर्धचंदाय नाम नाम तपिवारा पागिला शिशक्रिया नावाय वितापे पूजिया विनमः इंद्रनील समप्रमाण जायान्य पूरित सर्वकामाब्धिके यमुनाय मध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम दौत शीर्षा पुरुष सहस्रात्म सहस्रपाद नमो चतुर्वाच नामनम करे जन छट काने होगा करे जना यही मातो न्याय से पुरुष पादों से विश्वा बोधा से पाद से हमने भी बात पुरुष पादों से हाथ बंधन तो जो काम साधना जने भी विराट विराट होती पुरुष पादों से चार पूरी मतलब रहा मैं विनय विचार ये वाइस मतलब दो से सीधा जगदीश में मतलब सभी यज्ञ नंबर के प्रोग्राम को कहा देना देवाय चित्त साध्याद से ब्रह्मा विद्या तो मतलब कार्य पड़ी कारण्य कार्य से लगा समर्पयामि वदन का लेके जो भयान का अपना जाता जावया समर्पयामि पुरुषमेदा पितावे पावुका पादातिने प्रोग्राम समाधि बाहु राजज्ञ का ज्ञान बुद्ध हो जाएगा समर्पयामि भक्त मामला हो जाता चक्र हो जाएगा प्रातः जाते प्राणात पार जाएगा प्राप्य आत्म जो समर्थ भूमि से श्रोत प्राप्त करना और दास्या समिता कदारा देवाय तत्नाम पशुमा देवासा मान्यासन देवनाथ महिमान सत्य पूरे साध्या सत्य देवा समर्पयामि शुक्लपत्र गंगा गोदावरी कृष्ण प्रयाग द्वारका हवाया पंचदश गंगे जयमृदे गोदावरी सत्यन मध्य गोदावरी चरित्र सन्निधि करो ओम नमस्कार प्रार्थना करनेन अवृतो स्वागत संगा कुंडनेन भगवान जलांतरदसे गोपाल नमोते प्रियतां प्रीतो भवतु सत श्री कृष्णार्पणमस्तु गंगा सिंधु सरस्वती जयमुना गोदा नर्मदे कृष्णा भीमवती
समर्पयामि तस्मात् स्वाजायते केशभयात् समर्पयामि ओम ब्राह्मणों से मुखमासी बाहुराजन्यकथा उदरदैश्वैषकथां शुद्रमजायता दीपं समर्पयामि चन्द्रमामनसो जातं चक्षुः सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चास्य प्राणात् वायुराजायत नैवेद्यार्थे स्थापित नैवेद्यं प्रोक्ष सत्यत्वतेन प्रशिष्यामि अमृतोपतरणमसि स्वाहा कड़े है किरसरे ಎಲ್ಲ की पड़के ओम प्राणाय स्वाहा समपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा नैवेद्यं समर्पयामि समर्पयामि ओम नाभ्यादिपद्भ्यां भूमि समर्पयामि मंगल नीराजनम वाद्य पदे पदे मुख्य गोपाल आगमुक्त विधानेन जीर्णोद्धार प्रतिष्ठा विधानांगत्वेन द्य अवव्रतोत्सवांग प्रसन्न पूजा आराधनेन भगवान श्री गोपाल कृष्णमूर्ति प्रीतां प्रीतो भवतु तत्सत् कृष्णार्पणमस्तु केशवाय नमः रेगुलर अगोदर एक तुम बिगिन से माते लागे एक कोण बघा मत काम करू तुम्ही लाग साथे बाहेर निघतो म्हटलं तुम्हाला मला चल बिगिन लागे बिना अपो इष्ट कोण नाही ना किती होतो अपो इष्ट तुम्हाला मत सांगू काय ते बाकी काढी नाही करणार शिवा शिव एक काम करता
ಲಕ್ಷ್ಮೀಕಾಂತ್ ಕೊಡು. ಲಕ್ಷ್ಮೀಕಾಂತ್ ಕೊಡ. ಬ್ಯಾಗಲ್ಲಿ ಸೈಡಲ್ಲಿ ಇದು ಕೊಡು, ಹೆಡ್ಫೋನ್ ಇದು ಕೊಡು, ಇಯರ್ಫೋನ್. ನಾನು ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಸ್ವಲ್ಪ ಕೆಳಗೆ ಮಾಡಿ ಕೂತ್ಕೊಡ್ತೀನಿ. ಹೌದು, ಒಮ್ಮೆ ಚೇಂಜ್ ಮಾಡಿ. मल्लिकोल्लासिधं मिल्लमौलिं गोकुलानन्दलीलाविलोलं नन्दयामो वयं नन्दसूनुम् मञ्जुषिञ्जन्मणि श्रेणिराजन् नूपुरोद्धारपदारविन्दम् उल्लसनृत्यलीलाविलासं नन्दयामो वयं नन्दसूनुम् चारुचामीकरोद्भासि भासो उद्दीप्तसौदामिनी दामकाञ्चिं वल्लवी वल्लरी भृङ्गराजं नन्दयामो वयं नन्दसूनुम् सन्ततानन्तवेदान्तमूर्तिं वैजयन्तीं श्रिया वैजयन्तीं बिभ्रतं वक्षसा दभ्रमन्तं नन्दयामो वयं नन्दसूनुम् चारुणा वेणुना गीयमानं मार्गसञ्चारलोलाङ्गुलीकं मङ्गलापाङ्गहस्तावलोकं
नन्दयामो वयं नन्दसूनुम् मन्दहासश्रिया नन्दयन्तम् सुन्दरीमिन्दिरामिन्दुकान्तिम् पद्मरागानुरागाधरोष्ठम् नन्दयामो वयं नन्दसूनुम् चारुहासस्फुरदन्तपङ्क्तिम् सुन्दरं बर्हमालावतंसम् अञ्जनाभं विभुं कञ्जनाभं नन्दयामो वयं नन्दसूनुम् उल्लसत्कुन्तला मुक्तमुक्ता रक्तरत्नप्रभा शोभमानम् कुङ्कुमश्रीललामाभिरामम् नन्दयामो वयं नन्दसूनुम् नन्दसूनुं सदा नन्दसान्द्रम् नन्दयन्त्येतया ये सुनोत्या नन्दते मन्दभक्त्यायुतास्ते जातु नन्देतरन्नाप्नुवन्ति नन्दयामो वयं नन्दसूनुम् नन्दयामो वयं नन्दसूनुम् नन्दयामो वयं नन्दसूनुम् ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ತಾನೇ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತೇಳು ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ತಾನೇ ಸೇವೆ ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮೆ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ ಮಾನ್ಯಳೋ ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮೆ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮೆ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮೆ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ತಾನೇ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಗಳು ತಾನೇ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಗಳು ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮೆ
ಮಾನ್ಗಳೋ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಭೃತ್ಯರಿರಲು ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಭೃತ್ಯರಿರಲು ಹಾಟಕಾಂಬರನ ಸೇವೆ ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಭೃತ್ಯರಿರಲು ಹಾಟಕಾಂಬರನ ಸೇವೆ
तुझ्या रंगी घेऊन या टाळ मृदंग रूप हे सुंदर नयन मनोहर कटिवरी हात तिलक ललाट भक्तीचा भुकेला भक्तीचा भुकेला मुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा अमुचा सावळा सावळा गाऊ नाचू तुझ्या रंगी घेऊन या टाळ मृदंग रूप हे सुंदर नयन मनोहर कटिवरी हात तिलक ललाट रूप हे सुंदर नयन मनोहर कटिवरी हात तिलक ललाट भक्तीचा भुकेला भक्तीचा भुकेला मुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा अमुचा सावळा सावळा देवकीने वाहिला यशोदेने पाळिला देवकीने वाहिला यशोदेने पाळिला देवकीने वाहिला यशोदेने पाळिला नंदाचा नंद हा होऊनिया राहिला नंदाचा नंद हा होऊनिया राहिला देवकीने वाहिला आ आ आ देवकीने वाहिला यशोदेने पाळिला नंदाचा नंद हा होऊनिया राहिला नंदाचा नंद हा आ आ आ नंदाचा नंद
घेऊनिया राहिला योगियांचे निज धन आहे नारायण योगियांचे निज धन आहे नारायण भक्तीचा भुकेला अमुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा अमुचा सावळा सावळा अनाथाचा नाथ होसी अनाथाचा नाथ होसी अनाथाचा नाथ होसी तू दयाळा अनाथाचा नाथ होसी तू दयाळा किती वेळो वेळा प्रार्थू आता किती वेळो वेळा प्रार्थू आता आवडीने घ्यावे हरिनाम घेस आवडीने घ्यावे हरिनाम घेसी केली तुझी आस आता बरी भक्तीचा भुकेला भुकेला भक्तीचा भुकेला भक्तीचा भुकेला अमुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा गाऊ नाचू तुझ्या रंगी घेऊनिया टाळ मृदंग रूप हे सुंदर नयन मनोहर कठीवरी हात तिलक ललाट रूप हे सुंदर नयन मनोहर कठीवरी हात तिलक ललाट भक्तीचा भुकेला भक्तीचा भुकेला अमुचा कानोबा सावळा अमुचा कानोबा सावळा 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 कानोबा सावळा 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 कानोबा
सावळा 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 कान्होबा सावळा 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 कान्होबा सावळा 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 कान्होबा सावळा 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 कान्होबा सावळा कान्होबा सावळा अमुता कान्होबा सावळा अमुता कान्होबा सावळा कान्होबा सावळा कान्होबा सावळा. श्रीरंगा कमलाकांता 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 हरिपदराते सोड रे हरिपदराते सोड रे हरिपदराते सोड रे. ब्रिजवासी नारी आम्ही हो ब्रिजवासी नारी नारी हो ब्रिजवासी नारी आम्ही हो ब्रिजवासी नारी आम्ही हो ब्रिजवासी नारी आम्ही हो ब्रिजवासी नारी आम्ही हो ब्रिजवासी नारी ब्रिजवासी नारी आम्ही हो ब्रिजवासी नारी. पमगरे गद पमगरे सा पम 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 मदनी मदनी निदानी निदा मद पमगरे गद पमगरे सा ब्रिजवासी नारी पमगरे गरे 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 गरे.
श्रीरंगा कमलाकांता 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 हरिपदराते सोड रे हरिपदराते सोड रे हरिपदराते सोड रे ब्रिजवासी नारी आमी हो ब्रिजवासी नारी नारी हो ब्रिजवासी नारी आमी हो ब्रिजवासी नारी आमी हो ब्रिजवासी नारी आमी हो ब्रिजवासी नारी आमी हो ब्रिजवासी नारी ब्रिजवासी नारी आमी हो ब्रिजवासी नारी पमगरे गद पमगरे सा पम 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 मदनि मद मदनि निदानि निदम मद पमगरे गद पमगरे सा ब्रिजवासी नारी पमगरे गरे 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 निरे निगा गरे गरे निरे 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 दनि दनि रे निरे निरे गरे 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 ग म मद पम गम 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 दनि मद मद मदनि निदम मदनि निदम मद पमगरे गद पमगरे गरे गम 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 पमगरे सा ब्रिजवासी नारी आमी हो ब्रिजवासी नारी जात सोगे बाजारी हो जात सोगे बाजारी हो ब्रिजवासी नारी आमी
विकुनवनित दही गोड रे, विकुनवनित दही गोड रे, विकुनवनित दही गोड रे, श्रीरंगा कमला कांता, श्रीरंगा कमला कांता, श्रीरंगा श्रीरंगा कमला कांता, हरिपदरा ते सोड रे. विनपुनी कृष्णा शरणागत झाला दासी, आणल्या गोपी महालासी, होणारी राय दामू गोविंदा जोड रे, दामू गोविंदा जोड रे, दामू गोविंदा जोड रे, दामू गोविंदा जोड रे, श्रीरंगा कमला कांता, श्रीरंगा कमला कांता, श्रीरंगा कमला कांता, हरिपदरा ते सोड रे, हरिपदरा ते सोड रे, श्रीरंगा कमला कांता, श्रीरंगा कमला कांता, श्रीरंगा कमला कांता, श्रीरंगा कमला कांता, कमला कांता, कमला कांता, श्रीरंगा कमला कांता, हरिपदरा ते सोड रे, हरिपदरा ते, हरिपदरा ते, हरिपदरा ते, हरिपदरा ते सोड रे.
ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾನೋ, ದೇವರ ದೇವ ಶಿಖಾಮಣಿ ಬಂದನೋ, ದೇವರ ದೇವ ಶಿಖಾಮಣಿ ಬಂದನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ದೇವ ಬಂದಾನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ಉರಗ ಶಯನ ಬಂದ ಗರುಡ ಗಮನ ಬಂದ, ಉರಗ ಶಯನ ಬಂದ ಗರುಡ ಗಮನ ಬಂದ, ನರಗೊಲಿದವ ಬಂದ ನಾರಾಯಣ ಬಂದನೋ, ನರಗೊಲಿದವ ಬಂದ ನಾರಾಯಣ ಬಂದನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾನೋ, ದೇವರ ದೇವ ಶಿಖಾಮಣಿ ಬಂದಾನೋ. ಮಂದರೋದರ ಬಂದ ಮನೋಹರ ಬಂದ, ಮಂದರೋದರ ಬಂದ, ಮಂದರೋದರ ಬಂದ, ಮಂದರೋದರ ಬಂದ ಮನೋಹರ ಬಂದ, ಬೃಂದಾವನ ಪತಿ ಗೋವಿಂದ ಬಂದನೋ, ಬೃಂದಾವನ ಪತಿ ಗೋವಿಂದ ಬಂದನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ದೇವ ಬಂದಾನೋ, ದೇವ ಬಂದ. ನಗ್ರಹರನು ಬಂದ ಚಕ್ರಧರನು ಬಂದ, ನಗ್ರಹರನು ಬಂದ ಆ ನಗ್ರಹರನು ಬಂದ ಚಕ್ರಧರನು ಬಂದ, ನಗ್ರಹರನು ಬಂದ ಚಕ್ರಧರನು ಬಂದ, ಅಕ್ರೂರ ಗೋಲಿದ ಶ್ರೀ ವಿಕ್ರಮ ಬಂದನೋ, ಅಕ್ರೂರ ಗೋಲಿದ ಶ್ರೀ ವಿಕ್ರಮ ಬಂದನೋ, ಬಂದ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾನೋ, ದೇವ ಬಂದ ನಮ್ಮ ಸ್ವಾಮಿ ಬಂದಾನೋ, ದೇವರ ದೇವ ಶಿಖಾಮಣಿ ಬಂದನೋ, ದೇವ ನಿಗಮ ಗೋಚರ ಬಂದ, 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 ಆ ನಿಗಮ ಗೋಚರ
तटीत कोटिनि भकायो जगन्नाथ विठ्ठलय्या विठ्ठलय्या तटीत कोटिनि भकायो जगन्नाथ विठ्ठलय्या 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 भजिसुवे निन्नय अज भवसुरनुता भजिसुवे निन्नय अज भवसुरनुता भज कमर तरु कुजन कुठार विठ्ठलय्या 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 तटीत कोटिनि भकायो जगन्नाथ विठ्ठलय्या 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 ಕರುಣಿಸದೆ ನಿರಾಕರಿಸಲು ನೀ ಕರುಣಿಸದೆ ನಿರಾಕರಿಸಲು ನೀ ಕರುಣಿಸದೆ ನಿರಾಕರಿಸಲು ಎನ್ನ ಸಾಕುವರ್ಯಾರೋ ಎನ್ನ ಸಾಕುವರ್ಯಾರೋ ಎನ್ನ ಸಾಕುವರ್ಯಾರೋ ದಯಾ ಪರಮೂರುತಿ ವಿಠ್ಠಲಯ್ಯ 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 ತಟ್ಟಿತ್ ಕೋಟಿನಿ ಭಗಾಯೋ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠ್ಠಲಯ್ಯ ವಿಠ್ಠಲಯ್ಯ ವಿಠ್ಠಲ ವಿಠ್ಠಲ ವಿಠ್ಠಲಯ್ಯ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಸರೆಗರೆ ರೇಗ ಪದ ಗ ಪದ ಪ ಪದ ಸ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಪಗ ಗ ಗ ಧ ಪ ಪ ಪದ ಸ ಸ ಸ ಸ ಪಗ ಗ ಗ ಧ ಪ ಪ ಪದ ಸ ಸ ಸ ಸ ಸ ಪ ಸ ಧ ಪ ಗ ರೆ ಸ ರೆ ಧ ರೆ ಸ ಧ ಪ ಗ ರೆ ಗ ಗ ರೆ ಗ ಗ ರೆ ಗ ರೆ ಗ ರೆ ಗ ರೆ ಸ ಧ ಪ ದ ಸ ರೆ ಗ ಪ ದ ಧ ಪ ಧ ಧ ಪ ಧ ಪ ಧ ಪ ಧ ಪ ಗ ರೆ ಸ ಧ ಪ ದ ಸ ರೆ ಗ ಪ ದ ಸ ಧ ಸ ರೆ ಗ ರೆ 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 ಗ ರೆ ಗ ರೆ ಗ ರೆ ಸ ರೆ ಧ ಸ ಪ ದ ಗ ಪ ರೆ ಗ ಸ ರೆ ಗ ಪ ದ ಸ ಸ ರೆ ಗ ಪ ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಬಿರುದು ಕಾಯೋ ಕರಿವರದ ಜಗನ್ನಾಥ ಬಿರುದು ಕಾಯೋ ಕರಿವರದ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ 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 ತಟ್ಟಿತ್ ಕೋಟಿನಿ ಭಕಾಯೋ ತಟ್ಟಿತ್ ಕೋಟಿನಿ ಭಕಾಯೋ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ ವಿಠಲಯ್ಯ ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನಯ ಅಜ ಭವಸುರನುತ ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನಯ ಅಜ ಭವಸುರನುತ ಭಜ ಕಮಲ ತರು ಪೂಜನ ಕುಠಾರ ವಿಠಲಯ್ಯ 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 ವಿಠಲಯ್ಯ
मालती कुन्दमन्दारमाला मल्लिकोल्लासिधं मिल्लमौलिं गोकुलानन्दलीलाविलोलं नन्दयामो वयं नन्दसूनुम् मंजुषिञ्जन्मणि श्रेणिराजन् नूपुरोद्धारपदारविन्दम् उल्लसन् नृत्यलीलाविलासम् नन्दयामो वयं नन्दसूनुम् चारुचामीकरोद्भासि भासो उद्दीप्तसौदामिनी दामकाञ्चिं वल्लवी वल्लरी भृङ्गराजम् नन्दयामो वयं नन्दसूनुम् सन्ततानन्तवेदान्तमूर्तिं वैजयन्तीं श्रिया वैजयन्तीं बिभ्रतं वक्षसा दभ्रमन्तं नन्दयामो वयं नन्दसूनुम् चारुणा वेणुना गीयमानं मार्गसञ्चारलोलाङ्गुलीकं मङ्गलापाङ्गहस्तावलोकं नन्दयामो वयं नन्दसूनुम् मन्दहासश्रिया नन्दयन्तं सुन्दरीमिन्दिरामिन्दुकान्तिं पद्मरागानुरागाधरोष्ठं नन्दयामो वयं नन्दसूनुम् चारुहासस्फुरदन्तपङ्क्तिं सुन्दरं बर्हमालावतंसम् अञ्जनाभं विभुं कञ्जनाभं नन्दयामो वयं नन्दसूनुम् उल्लसत्कुन्तला मुक्तमुक्ता रक्तरत्नप्रभा शोभमानं कुङ्कुमश्रीललामाभिरामं नन्दयामो वयं नन्दसूनुम् नन्दसूनुं सदा नन्दसान्द्रं नन्दयन्त्येतया ये सुनोत्या नन्दते मन्दभक्त्यायुतास्ते जातु नन्देतरन्नाप्नुवन्ति नन्दयामो वयं नन्दसूनुम् नन्दयामो वयं नन्दसूनुम् नन्दयामो वयं नन्दसूनुम् वृन्दावने वेणु वादे वृन्दावने वेणु वादे वृन्दावने वेणु वादे वृन्दावने वेणु वादे
पुछ पसरुनी मयूर विराजे पुछ पसरुनी पुछ पसरुनी पुछ पसरुनी पुछ पसरुनी हो पुछ पसरुनी मयूर विराजे पुछ पसरुनी मयूर विराजे मज पाहता भासती यादव राजे मज पाहता भासती यादव राजे राजे वृंदावनी वेणू वादे वृंदावनी वेणू वादे वृंदावनी वेणू तृणतारा तरू विसरली ओ तृणतारा तरू विसरली तृणतारा तरू विसरली तृणतारा तरू विसरली तृणतारा तरू विसरली गाई व्याघ्र एकठाई झाले गाई व्याघ्र गाई गाई व्याघ्र एकठाई झाले गावात गाई व्याघ्र एकठाई झाली पक्षी कुळे निवांत राहिली पक्षी कुळे निवांत राहिली पक्षी कुळे निवांत राहिली वैरभाव समूळ विसरली वैरभाव हो वैरभाव हो वैरभाव समूळ विसरली वृंदावनी वेणू वादे वृंदावनी वेणू वादे वृंदावनी वेणू ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती बाकी ऋण झुण वाजती बाकी ऋण झुण वाजती बाकी ऋण झुण वाजती बाकी ऋण झुण वाजती बाकी बाकी ऋण झुण वाजती देव विमानी बैसोनी स्तुती गाती देव विमानी बैसोन स्तुती गाती देव विमानी बैसोनी स्तुती गाती देव विमानी बैसोनी स्तुती
ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಎಂದು ಕಾಂಬೆನು ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಮಂದರ ಜಲಧಾರ ಯದುಕುಲ ಮಂದರ ಜಲಧಾರ ಯದುಕುಲ ಚಂದ್ರ ಗುಣಗಣ ಸಾಂದ್ರನ ಚಂದ್ರ ಗುಣಗಣ ಸಾಂದ್ರನ ಎಂದು ಕಾಂಬೆನು ಎಂದು ಕಾಂಬೆನು ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ ಶ್ರೀ ವಿಜಯ ಸೂತನ ವಿಶ್ವಪಾಲನ ಭುಜಗವರ ಪೈಯಂಕನ ವಿಜಯ ಸೂತನ ವಿಶ್ವಪಾಲನ ಭುಜಗವರ ಪೈಯಂಕನ ರಜನಿ ಚರಳಿದ ಜನಕನ ರಜನಿ ಚರಳಿದ ಜನಕನ ತ್ರಿಜಗಪತಿ ದ್ವಿಜಗಮನನ ತ್ರಿಜಗಪತಿ ದ್ವಿಜಗಮನನ ಎಂದು ಕಾಂಬೆನು ಎಂದು ಕಾಂಬೆನು ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಕಂದ ಶ್ರೀ ಭಾಮೆ ರುಕ್ಮಿಣಿ ರಮಣ ರಂಗನ ಭಾಮೆ ರುಕ್ಮಿಣಿ ರಮಣ ರಂಗನ ಭಾಮೆ ರುಕ್ಮಿಣಿ ರಮಣ ರಂಗನ ಸಾಮಗಾನ ವಿಲೋಲನ ಸಾಮಗಾನ ವಿಲೋಲನ ಭಾಮೆ ರುಕ್ಮಿಣಿ ರಮಣ ರಂಗನ ಭಾಮೆ ರುಕ್ಮಿಣಿ ರಮಣ ರಂಗನ ಸಾಮಗಾನ ವಿಲೋಲನ ಸಾಮಗಾನ ವಿಲೋಲನ ಸಾಮಗಾನ ವಿಲೋಲನ ಸಾಮಗಾನ ವಿಲೋಲನ ಸಾಮಗಾನ
ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಕಂದ ಶ್ರೀ ಗೋವಿಂದನ ಎಂದು ಕಾಂಬೆನು ನಂದ ಗೋಪನ श्री गोपालकृष्ण गोपालकृष्ण देवस्थानाचे आयोजित मंडळी जशी की मंदिर निर्माणाचे समिती जशी की सर्वांनी आभार श्री पुरुष वैदिक वर्ग अत्यंत श्रद्धा हिंदू वर्ष गोविंदनाम संवत्सराचे मार्ग शीर्ष शुद्ध गोपालकृष्णालय पुनःप्रतिष्ठा निमित्तानं हिंदू वर्ष स्वामीलय वास्तव्य शीर्षिकावंत असताना अनेक धार्मिक कार्यक्रम द्वादशी तुलन आरंभ झाले जशी की पुढील दिवसात विशेष प्रतिष्ठा महोत्सव घडले तसे आईच्या दिवसात शतकुंभाभिषेक पुरस्कार स्वामी प्रसन्न पूजा सन्निधानात समर्पण केला असतात तशी की खायच्या दिवसात रुक्मिणी स्वयंवर भेटतात तसेच अनेक सांस्कृतिक कार्यक्रम तसे तदनंतर उत्सवामध्ये महापूर्णावती इत्यादी सर्वही धार्मिक कार्यक्रम उर्वरित कार्यक्रम घडत असतात या सर्वही कार्यक्रम अनुग्रहानं बरे तसे अनुग्रह करतात तसे आईच्या दिवसात सत्यकुंभाभिषेक पुरस्कार प्रसन्न पूजा घडीला स्वीकार का तशीच कसने लोक दोष तेही घडील असतात मंत्रान कीर्तनत्रान ना मनुष्य बुद्धीनं कसने एक लोक अपराध तिथेही घडील असते दया सिंधू शुद्ध सर्जुना त्या सर्वही तुम्ही क्षमापण करून येऊ का तसे आईच्या दिवसात कुंभाभिषेकानं ते समृद्ध जाऊन घेऊन त्यातून विशेष सानिध्य अभिवृद्धी खडका तशी सन्निधानात ज्या ज्या लोकांना त्यांनी कसनेही ती सन्निधान प्रार्थना केल्याने त्या सर्वही सदसिद्ध करू शकतील का त्यांनी एक उत्सवानिमित्तानं प्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्तानं अनेक लोकांना अनेक रीतीनं तुलेल्या सन्निधानानं अनेक रीती त्यांनी सेवा इत्यादी केले असतात त्यांनी सेवेत वैद्यची समृद्ध पाहून जसे आईच्या दिवसात स्नपना इत्यादी कार्यनिमित्तानं कसने तरी एक स्पर्शास्पर्श गोष्टी भाग गोष्टी मनस्तापाधिक आकार कसने तरी एक अशुचित्व कसने निर्माण झालेलं असल्याने नातेवाईक मंदिर पुनर्निर्माण करताना खंडचे कार्मिक निमित्तानं दोष जावं ना खंडचे तरी एक दोष तिथे घडलेला असल्यापैकी आईच्या दिवसात शतकुंभाभिषेक घडी निमित्तानं ते सर्वही निवारण जावका मुकावी दिवसात विशेष सानिध्य विशेष अनुग्रह अंगा प्राप्त जावका तशीच एक देवस्थानात अनेक नित्योत्सव पक्षोत्सव मासोत्सव वार्षिकोत्सवादी घडत होता ते सर्वही उत्सवांतून संपूर्ण अनुग्रह प्राप्त जावका जसं आजपर्यंत तुम्ही संपूर्ण शीर्षी पेठेचे अनुग्रह केला होता मुकावी दिवसांपैकी अशीची निरंतर अनुदिन जाऊन गेले सेवा पूजा अर्चा नियोगादी करत सदैव अवकाश गेले समाजात बांधवांकडून अनुग्रह करते तशीच अर्चक वर्ग वैद्यची निरंतर गेल्या सेवा पूजा करत होताची काही निमित्तानं कसं तरी एक घडीला लोक दोष तिथेही घडील असते ते सर्वही तुम्हाला निवारण करून देऊन तांबेकडच्या अनेकची विशेष सेवा चरणांतात तशी तुम्हाला वेगवेगळे मार्गदर्शन बुद्धी प्रेरणा तुम्हाला अनुग्रह करतात तशी समाज बांधव तरी तसं त्यांनी उद्योग व्यवसाय तशी चौकुमा गौरी तसं त्यांनी लौकिक शिक्षणात बाहेर
सौभाग्यत्व दीर्घ अनुग्रह कोशिश एकंदरीत संपूर्ण समाज बांधवांचे विविध कृपादृष्टी प्राप्त होऊन शिक्षी पेटे गोपाल कृष्ण दिवसना समाज बांधव आणि वैयक्तिक जीवनात निरांकुश घरांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदर मुक्तीची पर्याप्त पोहोचलो एक वॉश करतेस काय आता कसं काम करतात आणि फुलाचे ग्रेडिशन करून पॉलिश दिलं जातं मग ते त्याच्यात हे लावून बिल एक्स्ट्रा बिल लावलं आणि ते काम करून परत every 12 hours and finishing buffing star buffing एक वर्षानंतर 12 hours नेक्स्ट इयर कशी त्यानंतर साधारण 2200 फायनल कटिंग 1500 फर्स्ट स्टार्टिंग इधर 1500 1600 फाइनल 2200 Thank you.
ನವನೀತ ಚೋರನ ಪಾನದಲ್ಲಿ ಗಮ ಪದ ನಿಲ ನಿಲದನಿ ಪದ ಮಪಗ ಗಮ ಗಾದಿ ಸತಿಸ ಗ ಗಮ ಪ ಪ ಪ ಪದ ಮ ಪ ಪ ಗಮ ಪ ಪ ಧನಿ ಪದ ಮಪ ಗಮ ಪ ಪ ನಿಜ ಧನಿ ಪದ ಮಪ ಗಮ ಪ ಪ ನಿಜ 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 ಧನಿ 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 ಪದ ಪದ ಮಪ ಮಪ ಗಮ ಪದ ನಿಜ ನಿಜ ಧನಿ ಪದ ಮಪ ಪಾಲದಿ ನವನೀತ ಚೋರನ ಪಾಲದಿ ನವನೀತ ಚೋರನ ಬಾಲಕೃಷ್ಣ ಗೋಪಾಲನ ಬಾಲಕೃಷ್ಣ ಶ್ರೀಮದಾನಂದ ಮುನಿ ಕರಾಚಿತ ಶ್ರೀಮದಾನಂದ ಮುನಿ ಕರಾಚಿತ ಶ್ರೀಮದಾನಂದ ಮುನಿ ಕರಾಚಿತ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ವಿಠಲನ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ಶ್ರೀಮದಾನಂದ ಮುನಿ ಕರಾಚಿತ ಶ್ರೀಮದಾನಂದ ಮುನಿ ಕರಾಚಿತ ಗಮ ಪದ ನಿಜ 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 ಧನಿ ಧನಿ ಪದ ಪದ ಮಪ ಮಪ ಗಮ ಧಪ್ಪ ಗಮ ಪದ ನಿ ಧನಿ ಪದ ಗಮ ಪದ ನಿ ಸದನಿ ಪದ ಗಮ ಪದ ನಿ ಧನಿ ಸದನಿ ಪದ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ವಿಠಲನ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ವಿಠಲನ ಶ್ಯಾಮ ಸುಂದರ ವಿಠಲ
स्वस्ति श्रद्धा मेधा यशः प्रज्ञा विद्या बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं श्रीरः आरोग्यं देहि मे ಸಿರ್ಸಿ ಧಾರವಾಡ
ಬಂದಿಲ್ಲ. ನನಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮೇಲೆ ಮಾಡಿ 3 ಗಂಟೆ ಮೇಲೆ. ओम राजाधिराजाय प्रदयसाय नमो वैवरुणाय गुरुवे समे कामान् कामकामाय मह्यं कामे ईश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं परमेशं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं ईशा सार्वभौमा सार्वशान्दारा प्रार्थात् दिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराणि तदाप्येषा श्लोको गीतो मनतः परिवेशारुमरात् तस्यां सन्निधे वेक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवासभासनिधि। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। गोपाल कृष्णाद्यावाय देवताभ्यो महामंत्र पुष्पांजलि समर्पयामि नमस्करोमि यानि कानि च पापानि यन्मान्तरकृतानि च तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे। नमो स्वरन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशुरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। ओम अयं मे भगवान् मे भगवत्तराय मे विश्ववेशयं शिवाभिमर्शनः अयं माता अयं पिता अयं देवासुरागमदैनं तव प्रसर्पणं सुबन्धविनेः अपुत्राः पुत्रिणः सन्तो पौत्रिणः सन्तो पौत्रिणः धनाः सदनाः सन्तु जीवन्तु शरदा शतं सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखप्राप्नुयात् सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। श्रेयो
ग्रहणं करहरीषि ब्रह्मणे नमः गन्धाक्षतपत्रपुष्पं समर्पयामि श्रेयः शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिरस्तु भवन्योगेन मया अन्यब्राह्मणसहायेन एतावत् कालपर्यन्तं सपरिवार श्री गोपालकृष्णदेवस्य प्रतिष्ठा विधानाङ्गत्वेन आचार्य सदस्य ब्रह्मादिरथ विजयनायत करताम् आर्यां यदुत्पन्नं श्रेयः श्री गोपालकृष्णदेवता सन्निधाौ धातुमहमुत्सृजे नमः आरोग्यवान् कल्पो प्रबलवान् ओम का इदं तस्मादात् कामः कामायदात् कामो दाता कामः प्रतिग्रहीता कामं समीक्रमादामेतत् वृक्षस्य ददातु पृथिवी प्रतिगृह्णातु अनेन प्रतिश्रियो दानेन श्रियो ग्रहणेन सपरिवार श्री गोपाल कृष्ण प्रीयताम् मणिनिभं जगदेकवन्द्यं सौन्दर्यसारपरिशङ्करपराभ्यानि ज्योतिर्गुणान्वितं सरसञ्च वैष्णवे सन्ध्यासमेतमूलं परविन्दरेशं मा कल्याणाद्भुतगात्राय कामिताभ्यां भास्करसुप्रभाविरूपो भागुर्भरो भासेन भीमाक्षस्फुरतटः सकलसत नमोऽस्तुं सुरत्रासां शवाशां रुद्रं वीरं महाविष्णुं जगन्नं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं नमाम्यहम् अज्ञानरोगप्रेमसनक्षाणि योगो यमाश्विनिहं च सुन्दरद्याद आनन्दमेव पदमा वयपैतिस्मयं जयाय रुद्राय नीलकण्ठाय महादेवाय अग्निमण्डलमध्यस्थं चतुर्बाहुं किरीटं नमस्काराय चन्द्राय मन्त्राय रामवे केतवे नमः ब्रह्माण्डा आचार्य श्रीवदाचार्य संगे जन्मजन्मनि दैतप्रभो स्वामी मुक्तवत्सला भारतीशा मुख्य प्राणांतर्गता श्री गोपाल कृष्ण लक्ष्मी वेंकटेश लक्ष्मी नारायण जवाहरलाल 5 दिवसपर्यंत तुझ्या कृपा सिंधो दयानिधे तुला अनुग्रहान पळे जे कसने काम निदान संगीत कसले तुला संविधानांतू जीर्णोद्धार पूर्वक जामिनो नूतन नवीन प्रतिजामिनो देवालयाचे पुनर्निर्माण जावका श्री देवाना विराजमान जावका सगळ्यांका भक्ताभिष्टार्थ कसले कष्टस्य निवृत्ती जावका निर्माण कसले का जीर्ण संस्था विसर्जन जामिनो नूतन नवीकरण जावका संगिनो देवा संविधानां प्रार्थना करतो स्वामी महाराजाले पूर्वाधिचे आशीर्वाद विशेष जनवरी महिन्याचे मकर संक्रांती नंतर तत्संबंधांच्या कसले संबंधाना कार्य मंडळी नवीकरण मंडळी करणे तो संविधानात भव्य दिव्य देवता निर्माण देवता देवस्थान निर्माण जपला नवनिर्माण जपला म्हणजे संविधानात प्रार्थना केंद्र त्याप्रमाणे योग्य रीतीने योग्य स्थानात योग्य व्यक्तीला तुम्ही ज्यांचा संयोजन करतील तेव्हा मार्गाना जे वास्तुशिल्पूच्या पोस्ता वास्तु निपुणपूरच्या पोस्ता तक समजावणो त्या शिल्पाकारात सगळे एक विशेष समागम प्राप्तनिल जवाबदारीताना तांगेले एक दिन कसले मार्गदर्शन तांगेले एक अत्यंत तपस्वरूपाने हे 8 वर्ष पर्यंत संविधानाचे कसले शिलामया अशी जे निकवेल पावले तो जेव्हा संध्या मंडळाच्या पोसा दर्भावराच्या पोसा पूर्वांगेल भांगड्यांची एक तांगे एक स्वचित्ता मनाना चंद्रती नामगेल देवस्थान जावका म्हणजे चंद्रती नामे एक अत्यंत निर्मल मनांतने देवस्थान निर्माण केल प्रमाणे पुनरपि तशी चांगले कावी कंकिता कसले का म्हणजे जुन्या रूपात पुनर्निर्माण कार्य देवान घडवून देवा निमित्ताना पुनरपि संविधानात प्रार्थना करून स्वामीला आशीर्वादाना कालच्या दिवसात शुभ मुहूर्तात 9 जाऊन 55 मिनिटात शुभ मुहूर्ताने
आमगेले गोपाल कृष्ण देवालय पुनर्प्रतिष्ठापन देवा त्रिविताना लक्ष्मी वेंकटेश सहित देवता परिवार देवाल सन्निधान प्रतिष्ठापन 5 दिवसाचा देवाल सन्निधानांत इतले परत तालेपर्यंत हे देवाल सन्निधानांचो आवरणांचो मस्त रितीन लोकांन मस्त नानाविध लोकांना आवेश तांकां आगमन जावंगिनो मेदागा कसने का तांगे निमित्तान कसने का दुष्ट कसने रितीना जावच्या पावस देवा कळणू हे एक हांतो या आवरणांचो पर्यावरण हे सन्निधानांचो आमगे हातान पुत्र पुरुषांचो कसने स्थानांचो कसने का दोष जावच्या पावस देवा हे समस्त दोषांतल्यान परिहार जावयो का तशीची बिंबांतो विशिष्ट कला सानिध्य प्राप्त जावका म्हणून प्रार्थना करतिनो 5 दिवसाचा स्वाम्याला तरक बलांबीचे शतकलशस्तपन विधान देवता सन्निधानांत पण केलस देवा अन्य अनेक पुण्यतमन नैचरीचे उद्दाक देवाल सन्निधानांत स्नान रूपारे समर्पण करणे हे देवस्थाना बांधकामा समयारे जे बालालयांत देवा प्रतिष्ठापन केले देवा ते बालालय प्रतिष्ठापने समयार विचे अनेक रीती नाम गेले देवस्थानांच्या उपसले पर्वकाल कृष्णाष्टमीच्या पावसा जो अनंत अनोख्या पावसा अत्यंत कंचितीना देवा आप्यायमान तसले हे व्रत 11 वर्षाला आम्ही हे एक तत्पूर्ती कंचितीन जावका त्याप्रमाणे ना देवाल सन्निधानांत अर्पण केले देवा ही क्षम कर देवा तुला अनुग्रह पडे येऊ तसं वर्षातो कंचितीना देवाल सन्निधानांत पर्वकाल सती ही पर्वकाल देवानाची बुद्धी प्रेरणा योगेन पुनरपि अत्यंत चैतन्य रूपात तुवे हमगे हाताल हे पुनः तु सन्निधानांत स्वीकार करता देवा तु सन्निधानांत पळे हे एक क्रमांत हमगे हातान जेव्हा कंचितीना एक स्थानांत अशी लोकांनिमित्तान पंचे बांधकामा लोकांनिमित्तान दिना दोष केले क्षमापण देवा कळणू न कळणू तुझे सन्निधानांतो आमका बुद्धिपूर्वक जेव्हा कसले कळणाशीचे आमगे हातान कसले दोष केले क्षम कर दयाने थे तुला अनुग्रह पडे एक भव्य दिव्य निर्माण करते समयारे अनेक लोकांना गावान तुल्यान परगावान तुल्यान परदेशान तुझे तुझ आवय बापय म्हणून तुझे अनुग्रहान तुला आशीर्वादना आमका आजपर्यंत खटबलान प्रभुनो आमगे कुटुंबाक अनेक काल दोरगेनो आमका मार्गदर्शन दिनेनो खाली हातान आई कसले अनेक कुटुंबात तुम्ही आज भरभराट उत्पादना पंचायतीना तांगे कुटुंब व्यवस्थित जाव कसले संपूर्ण रीतीना अन्नाकी वस्त्राकी पुत्र पौत्राधिकार्याकी कुंचितीना वंशाची अभिवृद्धी के संपूर्ण रीतीन खटबलान प्रभुनो मार्गदर्शन दवरी देवा तशीच मुकावले का जीवनांतांका हे शतमान पर्यंत शतानुशत कलमा पर्यंत हे देवस्थानाचे नवनिर्माणानिमित्ताना मुखार हे देवस्थानांतू देवाल सन्निधानांतू योगेनो कोण देही म्हणून मागतात देवा सर्वात मनोभिष्ट प्राप्ती करते देवा तुला अनुग्रह पडे हे कार्यातून अनेक रूपात द्रव्य संचय केले लोकांविचे तांगविचे तांगेला प्रत्येक कार्यातून बऱ्या पण तन्नो म्हणजे दिना आध्यात्मिक आदिदैविक आदिभौतिक तापत्रय असले निवृत्ती देवा कळणू न कळणू जाव तसले कसने का अपघातो अपकंठक अपमानो अपवादो अपहास्य अपकीर्त्यादि कसने दोष तांका घरांतू कुटुंबात पणाक लागनाशी लक्षण देवा अशी तांका केले जन्म नक्षत्र जन्म लग्न जन्म राशी सकाशाता कळणू न कळणू कसने रीतीन तांगेले जीवनात कसने वाईट घडचे असल्याविचे तुला अनुग्रह पडे तुला तीर्थ प्रसाद धारण केल कडे तुला गंध धारण केल कडे तुला दव्य दिव्य दर्शन घेतील मात्राना कसने रीतीन अपमृत्यूकारक दोष उपचार पोसा कसने अपगंठक दोष असल्याविचे म्हणजे तीन ग्रहचारा निमित्तान जाव कसले दोष असल्याविचे तुला अनुग्रह पडे सर्व रीतीन त्या दोषांतल्या मुक्त कर देवा तुला पायमुळात अनेक रीतीन तांका केल कष्टाबद्दल येऊन पावतात तो पुत्रार्थी उपचार पोसा धनार्थी उपचार पोसा देव शिक्षणाबद्दल उपचार पोसा कार्यार्थी उपचार पोसा कसने रीतीन कष्ट तुला पायमुळात येऊन निवेदन केल कडे ना सर्व कष्टाचा तुवेचे दयानिधे कृपा सिद्धोत तुला अनुग्रह पडे जे सब योग्य व्यक्ती का देवा अनुग्रह योग्य विचार देऊन नेनो तुगल पायमुळात योगेनो देही म्हणून मागता अन्यथा शरणम नास्ति त्वमेव शरणम मम म्हणे का वाक्याप्रमाणे तुगल पायमुळात येऊन तुझ माता देव तुगले अनुग्रह दिलेले कार्यकर्ता म्हणून तुगल पायमुळात पण प्रार्थना देवर देवा की प्रार्थना सत्यकडे हे आपले देवस्थानाचे एक कीर्ती देवा आशीर्वाद आणि तुगल पायमुळात योगेनो तुगल सन्निधानात प्रभू देही म्हणून कोण मागता साधेवा करण्यात सर्वार्थ इष्टार्थ सिद्धी कंदी देवा बायना अखंडित सौभाग्य प्राप्त नि गावात परगावात परदेशांतो आमगेले देवस्थानात तत्वले महाजन धाजन असं देवा तांगेले उद्योगावरच्या प्रोत्साह तांगेले व्यवहारावरच्या प्रोत्साह शिक्षणावरच्या प्रोत्साह प्रत्येक क्षेत्रात उपजीवनात जात असले प्रत्येक कार्यात पाठबल ऊर्जा अनुग्रह सन्निधानात पडे कारण मी पुनर्पीठ दर्शन घेऊ का सर्वांनी येऊन हे महोत्सव कार्य अत्यंत चंद्रदिना
तुवे दिले बुद्धी प्रेरणा तुवे आपण हेल्थ तसले मार्गदर्शनान हे तुवे तुला पाय म्हणून अर्पण करणे परम पूज्य स्वामींचे आमका भागबलांत राबतील प्रत्येक कार्य करणे आमका अष्टर का म्हणून तांगे का दिल तसले मार्गदर्शन हे देवा आमका शिरोधार्य दले देवाला आशीर्वादान स्वामी परम पूज्य विद्याधीश तीर्थ स्वामीले का उपस्थितीत हे कार्य फुल्ला प्रमाण देवान पाय म्हणून अर्पण करणे हे कार्य मस्त लोकांपळे हे अन्नदाना की अन्न समर्पणे की तक समाज तक समजावणे हे सर्व रीतीने कंचितीने ऑल इंडिया भवसा सर्वांना एकत्र गोपाल कृष्णा देवस्थानाचे हे पुनर्प्रतिष्ठा विधानात आम्ही येऊ का देवाला सेव करता देवाला दर्शन घेऊ का देवा पळीकडे ना आमचे एक कसं नाही का जन्मजन्मांतर तसं नाही केलं तसं पाप रस्त्यावर देवाला आशीर्वाद निवृत्ती जाऊ का म्हणले का एकमेव इच्छित पाय म्हणून तैल्यासाठी विशेषच्या नांदील वैदिक पर्यंत बीज पळे 4 गावच्या नियोगेनो 4 गोत्राचे ब्राह्मणांनी अत्यंत प्रेमान अत्यंत प्रीतीने मगांतुर सन्निधानातो जे 4 दिवस पर्यंत जाऊ असले हे वैदिक अनुष्ठानाच्या कसा प्रेमांतुर पाय म्हणून अर्पण केले देवा तुला अनुग्रह पळे सर्व आमचे वैदिक पर्यंत अगदीचे कंटांगले हे वैदिक वृत्ती की तांगे कुटुंब वृत्ती तो कुटुंबात बी रक्षण कर देवा तुला अनुग्रह पळे ही प्रार्थना ही सत्य घडविनो स्वामीले आशीर्वादाना तांगे कालच्या दिवसात बी तो विशेष रीतीने सूचन दवरली त्याप्रमाणे प्रसाद रूपाने आमका एक 15 फुला प्रमाण तो प्रसाद प्राप्त दिलो हेच आमका साक्ष देवा तूचे त्या स्वामीन केले तसले पूजा तू अर्पण करण्यातली म्हणले का आमका देवाने एक सूचन देऊन गेलो आम्ही केले तसले का ज्ञान कायिक वाचिक मानसिक सांसारिक स्पष्ट अस्पष्ट म्हणजे तीन दोष असल्या निवृत्ती देवा हे कार्य तुला पाय म्हणून अर्पण केलंस देवा अशी आमगे राहताना वेळोवेळी विशेष तीन पूजन घेऊन गेलो धर्मात राष्ट्रात प्रेमात सर्वान पात्र ज्योतिषी अनुग्रह कर देवा सर्वान मनोरथ प्राप्त कर दे सर्वान बऱ्या पण उत्तरोत्तर अभिवृद्धी कल्याण तनवर चलो देवा दया निधे कृपा सिंधो दय कर केशवाय नमस्तुभ्यं दाय नमो श्रेयात श्रेयादिर्याय श्रवयो दशमे युगे अपामर्दयधीनां ब्रह्मा भवते सारथिः
कृष्ण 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 यंदो मोरु बारी नेनेजिरो कृष्ण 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 यंदो मोरु बारी नेनेजिरो संतुष्टनागी मुकुति कोडुवा ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕುತಿ ಕೊಡುವ ಮಿಕ್ಕ ಭಾರ ಹೊರುವನೋ ಕೃಷ್ಣ ಏನ ಬಾರದೆ ಕೃಷ್ಣ ಏನ ಬಾರದೆ ಕೃಷ್ಣ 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 ಎಂದು ಕೃಷ್ಣ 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 ಎಂದು ಕೃಷ್ಣ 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 ಎಂದು ಮೂರು ಬಾರಿ ನೆನೆಯಿರೋ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕುತಿ ಕೊಡುವ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕುತಿ ಕೊಡುವ ಮಿಕ್ಕ ಭಾರ ಹೊರುವನೋ ಕೃಷ್ಣ ಏನ ಬಾರದೆ ಕೃಷ್ಣ ಏನ ಬಾರದೆ सकल वेद शास्त्र पठिसी सारवनु ತಿಳಿದರೇನು सकल वेद शास्त्र पठिसी सकल वेद शास्त्र पठिसी शास्त्र पठिसी शास्त्र पठिसी शास्त्र पठिसी सकल वेद शास्त्र पठिसी सारवनु ತಿಳಿದರೇನು ಮಕರ ಕುಂಡಲಧರ ಮಕರ ಕುಂಡಲಧರ ಮಕರ ಕುಂಡಲಧರ मकर कुंडलधर हरि नाम केसरी इल्लवो कृष्ण येन बारदे
ಧರಿಸಿಕೊಂಡು ಮೆರೆಯಿರೋ ಕಮಲನಾಭನ ಚಿಹ್ನೆಯನ್ನು ಧರಿಸಿಕೊಂಡು ಮೆರೆಯಿರೋ ಕಮಲನಾಭನ ಪಮ ಗಮ ರೆ ಗ ಪಮ ಪಗ ಮರೆ ನಿರೆ ಗಮ ಪಮ ಗ ಕಮಲನಾಭ ನಿದ ನಿದ ಪಮ ಗ ರೇ ರೇ ಮನೆ ರೇ ನಿದ ಪಮ ಗ ರೇ ನಿರೆ ಗಮ ಪಮ ಗ ಗಮ ಪಮ ಗ ರೇ ನಿರೆ ಗ ರೇ ಗ ಕಮಲನಾಭನ ಗಮ ಬಮ ಗಮ ಗರೆ ಮಗರೆ ಸ ನಿರೆ ಗಮ ಬ ಕಮಲನಾಭನ ಚಿಹ್ನೆಯನ್ನು ಧರಿಸಿಕೊಂಡು ಮೆರೆಯಿರೋ ಯಮನ ಭಟರು ನೋಡಿಯಂದೆ ಯಮನ ಭಟರು ನೋಡಿಯಂದೆ ಯಮನ ಭಟರು ನೋಡಿಯಂದೆ ಯಮನ ಭಟರು ನೋಡಿಯಂದೆ ಅಡವಿ ಹೋಗುವರೋ ಹೋಗುವರೋ ಕೃಷ್ಣ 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 ಎಂದು ಮೂರು ಬಾರಿ ನೆನೆಯಿರೋ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕುತಿ ಕೊಡುವ ಮಿಕ್ಕ ಭಾರ ಹೊರುವನೋ ಏನ ಬಾರದೆ ಏನ ಜನುಮವೆತ್ತಿ ಮಧ್ವಮತವ ಅನುಸರಿಸಿ ನಡೆಯಿರೋ ಜನುಮವೆತ್ತಿ ಮಧ್ವಮತವ ಅನುಸರಿಸಿ ನಡೆಯಿರೋ ಸುಮ್ಮಾನದಿ ಸಿರಿ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ಸುಮ್ಮಾನದಿ ಸಿರಿ ಕೃಷ್ಣ ತನ್ನ ಲೋಕ ಕೊಡುವನು ಕೃಷ್ಣ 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 ಎಂದು ಕೃಷ್ಣ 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 ಕೃಷ್ಣ
ಕೃಷ್ಣ ಎಂದು ಮೂರು ಬಾರಿ ನೆನೆಯಿರೋ ಸಂತುಷ್ಟನಾಗಿ ಮುಕುತಿ ಕೊಡುವ ಮಿಕ್ಕ ಭಾರ ಕೊರುವನೋ ಕೃಷ್ಣ ಏನ ಬಾರದೆ ಕೃಷ್ಣ ಏನ ಬಾರದೆ ಕೃಷ್ಣ ಏನ ಬಾರದೆ ಏನ ಬಾರದೆ ಏನ ಬಾರದೆ. अथ 12 स्तोत्रे 8मोऽध्यायः। वन्दिताशेषवन्द्योरुवृन्दारकं चन्दनाचर्चितोदारपीनांसकम् इन्दिराचञ्चलापाङ्गनीराजितं मन्दरोद्धारिवृत्तोद्भुजा भोगिनं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम्। सृष्टिसंहारलीलाविलासाततं पुष्टषाड्गुण्यसद्विग्रहोल्लासिनं दुष्टनिःशेषसंहारकर्मोद्यतं हृष्टपुष्टानुशिष्टप्रजासंशयं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम्। उन्नतप्रार्थिताशेषसंसाधकं सन्नतालौकिकानन्ददश्रीपदं भिन्नकर्माशय प्राणिसम्प्रेरकं तन्न किं नेति विद्वत्सु मीमांसितं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम्। विप्रमुख्यैः सदा वेदवादोन्मुखैः सुप्रतापैः क्षितेशेश्वरैश्चार्चितम् अप्रतर्क्योरुसंविद्गुणं निर्मलं सप्रकाशाजरानन्दरूपं परं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम्। अत्ययो यस्य केनापि न क्वापि प्रत्ययो यद्गुणेषुत्तमानां परः सत्यसङ्कल्प एको वरेण्यो वशी मत्यनूनैः सदा वेदवादोदितः प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम्। पश्यतां दुःखसन्ताननिर्मूलनं दृश्यतां दृश्यतामित्यजेशार्चितं नश्यतां दूरगं सर्वदाप्यात्मगं वश्यतां स्वेच्छया सज्जनेष्वागतं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम्। अग्रजं यस्य सर्जाजमग्राकृतिं विग्रहो यस्य सर्वे गुणा एव हि
उग्राद्योऽपि यस्यात्मजाग्र्यात्मजः सद्गृहीतः सदाय परं दैवतं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम् अच्युतो यो गुणैर्नित्यमेवाखिलैः प्रच्युतो शेषदोषैः सदा पूर्तितः उच्यते सर्ववेदोरुवादैरजः स्वर्चितो ब्रह्मरुद्रेन्द्रपूर्वैः सदा प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम् धार्यते येन विश्वं सदा जादिकं वार्यते शेषदुःखं निजध्यायिनां पार्यते सर्वमन्यैर्न यत्पार्यते कार्यते चाखिलं सर्वभूतैः सदा प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम् सर्वपापानि यत्संस्मृते संक्षयं सर्वदा यान्ति भक्त्या विशुद्धात्मनां शर्वगुर्वादिगीर्वाणसंस्थानदः कुर्वते कर्म यत्प्रीतये सज्जनाः प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम् अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयं यान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम् नन्दितीर्थोरुसन्नामिनो नन्दिनः सन्दधाना सदा नन्ददेवे मतिं मन्दहासारुणापाङ्गदत्तोन्नतिं नन्दिताशेषदेवादिवृन्दं सदा प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनम् अखण्डमण्डनम् इति 12 स्तोत्रे 8मोऽध्यायः।
ಜಗವ ಸುತ್ತಿಹುದೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಮಾಯವಯ್ಯ. ಜಗವ ಸುತ್ತಿಹುದೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಮಾಯವಯ್ಯ. ನಿನ್ನ ಸುತ್ತಿಹುದೆಲ್ಲ ಎನ್ನ ಮನವಯ್ಯ. ಜಗವ ಸುತ್ತಿಹುದೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಮಾಯವಯ್ಯ. ನಿನ್ನ ಸುತ್ತಿಹುದೆಲ್ಲ ಎನ್ನ ಮನವಯ್ಯ. ಜಗಕ್ಕೆ ಬಲ್ಲಿದ ನೀನು, ನಿನಗೆ ಬಲ್ಲಿದ ನಾನು. ಜಗಕ್ಕೆ ಬಲ್ಲಿದ ನೀನು, ನಿನಗೆ ಬಲ್ಲಿದ ನಾನು. ಜಗಕ್ಕೆ ಬಲ್ಲಿದ ನೀನು, ನಿನಗೆ ಬಲ್ಲಿದ ನಾನು. ಮೂರು ಜಗವು ನಿನ್ನೊಳಗೆ, ನೀನು ಎನ್ನೊಳಗೆ. ಕರಿಯು ಕನ್ನಡಿಯಲ್ಲಿ ಅಡಗಿರ್ಪ ತೆರನಂತೆ. ಕರಿಯು ಕನ್ನಡಿಯಲ್ಲಿ ಅಡಗಿರ್ಪ ತೆರನಂತೆ. ಎನ್ನೋಳು ಅಡಗಿದೆಯೋ ಪುರಂದರ ವಿಠಲ. ವಿಠಲ ವಿಠಲ ಎನ್ನೋಳು ಅಡಗಿದೆಯೋ ಪುರಂದರ ವಿಠಲ. ವಿಠಲ ವಿಠಲ ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನು ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನು ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನು ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ಮಾನಾಭಿಮಾನವು ನಿನ್ನದು ಎನಗೇನೋ, ಮಾನಾಭಿಮಾನವು ನಿನ್ನದು ಎನಗೇನೋ. ದೀನ ರಕ್ಷಕ ತಿರುಪತಿಯ ವೆಂಕಟರಮಣ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನು ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು. ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನು ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು.
ರಕಸೂರನನೆ ಕೇಳೋ ಧ್ರುವರಾಯ ಚಿಕ್ಕವನಲ್ಲವೇನೋ ರಕಸೂರನನೆ ಕೇಳೋ ಧ್ರುವರಾಯ ಚಿಕ್ಕವನಲ್ಲವೇನೋ ಉಕ್ಕಿ ಬರುವ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ ಜಾಮಿಳ ಉಕ್ಕಿ ಬರುವ ಕರ್ಮ ಮಾಡಿದ ಜಾಮಿಳ ನಿನ್ನ ಕನ ಮಗನೇನೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ ಉಪ್ಪಿಡಿಯವಲ ತಂದವನಿಗೆ ಒಪ್ಪುವಂತೆ ಕೊಡಲಿಲ್ಲವೇನೋ ಉಪ್ಪಿಡಿಯವಲಕಿಯ ತಂದವನಿಗೆ ಒಪ್ಪುವಂತೆ ಕೊಡಲಿಲ್ಲವೇನೋ ಸರ್ಪಶಯನ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಸರ್ಪಶಯನ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ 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 ನಿರ್ಮನೆ ವಿಠಲ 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 ಸರ್ಪಶಯನ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಸರ್ಪಶಯನ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಅಪ್ರಮೇಯ ಕಾಯೋ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನು ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನು ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ಮಾನಾಭಿಮಾನ ನಿನ್ನದು ಎನಗೇನೋ ಮಾನಾಭಿಮಾನವು ನಿನ್ನದು ಎನಗೇನೋ ದೀನ ರಕ್ಷಕ ತಿರುಪತಿಯ ವೆಂಕಟರಮಣ ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನು ರಂಗಯ್ಯ ರಂಗ ನೀಯನ್ನ ಕಾಯಬೇಕು ನಾನೇನ ಮಾಡಿದೆನೋ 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 ಶ್ರೀನಿವಾಸ वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं जगद्गुरुं
ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ, ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ, ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ಯಶೋದೆ. ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ, ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ಯಶೋದೆ, ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ. ಶಿಶುವಲ್ಲ ನಿನ್ನ ಮಗ ಕೃಷ್ಣ ಜಗತ್ಪತಿಯೇ, ಶಿಶುವಲ್ಲ ನಿನ್ನ ಮಗ ಕೃಷ್ಣ ಜಗತ್ಪತಿಯೇ. ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ, ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ. ಹಸುಗಳ ಕರೆವಲ್ಲಿ ಹಲವು ರೂಪ ತೋರುವ, ಹಸುಗಳ ಕರೆವಲ್ಲಿ ಹಲವು ರೂಪ ತೋರುವ, ಬಿಸಿಯ ಹಾಲಿಡುವಲ್ಲಿ ಬೆನ್ನ ಹಿಂದೆ ಬರುವ, ಬಿಸಿಯ ಹಾಲಿಡುವಲ್ಲಿ ಬೆನ್ನ ಹಿಂದೆ ಬರುವ, ಮೊಸರ ಕಡೆವಲ್ಲಿ ಮುಂದೆ ತಾನಿರುವ, ಮೊಸರ ಕಡೆವಲ್ಲಿ ಮುಂದೆ ತಾನಿರುವ, ಹಸನಾಗಿ ಮೋಸ ಮಾಡಿ, ಹಸನಾಗಿ ಮೋಸ ಮಾಡಿ, ಹಸನಾಗಿ ಮೋಸ ಮಾಡಿ ಬೆಣ್ಣೆಯ ಮೆಲ್ಲುವ. ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ, ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ. ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮಲಗಿತಾನಿರುವ, ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮಲಗಿತಾನಿರುವ, ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಮಲಗಿತಾನಿರುವ, ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಬೆಣ್ಣೆ ಕದ್ದು ಮೆಲ್ಲುವ, ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಬೆಣ್ಣೆ ಕದ್ದು ಮೆಲ್ಲುವ, ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ರತಿ ಕ್ರೀಡೆಯಾಡುವ, ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ರತಿ ಕ್ರೀಡೆಯಾಡುವ, ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಪುಟಿ ಚೆಂಡನಾಡುವ. ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ, ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ. ಹಿಂದೆ ತಾನಿರುವ ಮುಂದೆ ಹೋಗುತ್ತಿರುವ, ಹಿಂದೆ ತಾನಿರುವ ಮುಂದೆ ಹೋಗುತ್ತಿರುವ, ಇಂದು ಮುಖಿಯರ ಗೋಡೆ
ಸರಸವಾಡುವ ಇಂದು ಮುಖಿಯರ ಕೂಡೆ ಸರಸವಾಡುವ ಇಂದು ಮುಖಿಯರ ಕೂಡೆ ಸರಸವಾಡುವ ಬಂದು ನೋಡೆ ಯಶೋದೆ ಬಣ್ಣದ ಮಾತೆಲ್ಲ ಬಂದು ನೋಡೆ ಯಶೋದೆ ಬಣ್ಣದ ಮಾತೆಲ್ಲ ನಂದ ಗೋಪನ ಕಂದ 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 ಪುರಂದರ ವಿಠಲ ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ಶಿಶುವಲ್ಲ ನಿನ್ನ ಮಗ ಕೃಷ್ಣ ಜಗತ್ಪತಿಯೇ ಶಿಶುವಲ್ಲ ನಿನ್ನ ಮಗ ಕೃಷ್ಣ ಜಗತ್ಪತಿಯೇ ಯಶೋದೆ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ನಿನ್ನ ಕಂದಗೆ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ ಎಷ್ಟು ರೂಪವೇ
तटीत कोटी निभकायो जगन्नाथ विठ्ठलय्या विठ्ठलय्या तटीत कोटी निभकायो जगन्नाथ विठ्ठलय्या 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 भजिसुवे निन्नय अज भवसुरनुता भजिसुवे निन्नय अज भवसुरनुत भज कमर तरु कुजन कुठार विठ्ठलय्या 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 तटीत कोटी निभकायो जगन्नाथ विठ्ठलय्या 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 ಕರುಣಿಸದೆ ನಿರಾಕರಿಸಲು ನೀ ಕರುಣಿಸದೆ ನಿರಾಕರಿಸಲು ನೀ ಕರುಣಿಸದೆ ನಿರಾಕರಿಸಲು ಎನ್ನ ಸಾಕುವರ್ಯಾರೋ ಎನ್ನ ಸಾಕುವರ್ಯಾರೋ ಎನ್ನ ಸಾಕುವರ್ಯಾರೋ ದಯಾ ಪರಮೂರುತಿ ವಿಠ್ಠಲಯ್ಯ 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 ತಟ್ಟಿತ್ ಕೋಟಿ ನಿಭಗಾಯೋ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠ್ಠಲಯ್ಯ ವಿಠ್ಠಲಯ್ಯ ವಿಠ್ಠಲ ವಿಠ್ಠಲ ವಿಠ್ಠಲಯ್ಯ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಸರೆಗರೆ ರೇಗ ಪದ ಗ ಪದ ಪದ ಸ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಪಗ ಗ ಗ ಧ ಪ ಪ ಪದ ಸ ಸ ಸ ಸ ಪಗ ಗ ಗ ಧ ಪ ಪ ಪದ ಸ ಸ ಸ ಸ ಸ ಪ ಸ ಧ ಪ ಗ ರೆ ಸ ರೆ ಧ ರೆ ಸ ಧ ಪ ಗ ರೆ ಗ ಗ ರೆ ಗ ಗ ರೆ ಗ ರೆ ಗ ರೆ ಗ ರೆ ಸ ಧ ಪ ದ ಸ ರೆ ಗ ಪ ಗ ಧ ಪ ಧ ಧ ಪ ಧ ಪ ಧ ಪ ಧ ಪ ಗ ರೆ ಸ ಧ ಪ ದ ಸ ರೆ ಗ ಪ ದ ಸ ಧ ಸ ರೆ ಗ ರೆ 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 ಗ ರೆ ಗ ರೆ ಗ ರೆ ಸ ರೆ ಧ ಸ ಪ ದ ಗ ಪ ರೆ ಗ ಸ ರೆ ಗ ಪ ದ ಸ ರೆ ಗ ಪ ದ ಸ ರೆ ಗ ಪ ದ ಸ ಸ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಶರಣಾಗತರನು ಪೊರೆವೆನೆಂಬತವ ಬಿರುದು ಕಾಯೋ ಕರಿವರದ ಜಗನ್ನಾಥ ಬಿರುದು ಕಾಯೋ ಕರಿವರದ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ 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 ತಟ್ಟಿತ್ ಕೋಟಿ ನಿಭಕಾಯೋ ತಟ್ಟಿತ್ ಕೋಟಿ ನಿಭಕಾಯೋ ಜಗನ್ನಾಥ ವಿಠಲಯ್ಯ ವಿಠಲಯ್ಯ ಭಜಿಸುವೆ ನಿನ್ನಯ ಅಜ ಭವಸುರನು
त्वमानस पद्मभानुसमं स्मर प्रतिमं स्मर स्निग्धनिर्मलशीतकान्ति लसन्मुखं करुणोन्मुखम् हृद्यकम्बुसमानकन्धरम् अक्षयं दुरितक्षयम् सिद्धसंस्तुतरूप्यपीठकृतालयं हरिमालयम् पालयाच्युत पालयाजित पालया कमलालया लीलया धृतभूधरां गुरुहोदर स्वजनोदरा अङ्गदादिसुशोभिपाणियुगेन संक्षुभितैन सम् तुङ्गमाल्यमणीन्द्र हारसरोरसं फलनीरसम् मङ्गलप्रदमन्थदाम विराजितं भजताजितम् तं गृणेवररूप्यपीठकृतालयं हरिमालयम् पालयाच्युत पालयाजित पालया कमलालया लीलया धृतभूधरां गुरुहोदर स्वजनोदरा दीनरम्यतनूदरं भज हेमन शुभहेम नः स्वानुभावनिदर्शनाय दिशन्तमध्य सुशन्तमम् आनतोऽस्मि निजार्जुन प्रियसाधकं फलबाधकम् हीनतोज्जितरूप्यपीठकृतालयं हरिमालयम् पालयाच्युत पालयाजित पालया कमलालया लीलया धृतभूधरां गुरुहोदर स्वजनोदरा हैमकिङ्किणिमालिका रशनाञ्चितं तमः Guru
इंदिरातीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरातीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारकातीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश
पर्तगाळी कुशामती नैचे तेची रांतू रघुरामचंद्रू श्री विठ्ठलु मठांतू पर्तगाळी कुशामती नैचे तेची रांतू रघुरामचंद्रू श्री विठ्ठलु मठांतू विद्यादी राजाले नित्य पूजने तू संतासी निवासू सारस्वत उन्नतींतु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय विद्याधिराज तनया जय विद्याधीश यतिवरा जय विद्याधिराज तनया जय विद्याधीश यतिवरा जय मध्वयति कुलशेखरा जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वत मन्दारा जय गौड सारस्वत मन्दारा जय विद्याधिराज तनया जय विद्याधीश यतिवरा नित्यमन भक्तजन उद्धारा नित्यमन भक्तजन उद्धारा हरि सर्वोत्तम गुणशर्करा हरि सर्वोत्तम गुणशर्करा वायुजीवोत्तम हा प्रसादा वायुजीवोत्तम प्रसादा जय विद्याधिराज तनया जय विद्याधीश यतिवरा शमदमदया गुणपूर्णा शमदमदया गुणपूर्णा राम विठ्ठल गुणगणसागरा राम विठ्ठला
विष्णुदास धन्य गुरुभक्तिनी विष्णुदास धन्य गुरुभक्तिनी जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय मध्वयति कुलशेखरा जय गौड सारस्वत मन्दारा जय विद्याधिराजतनया जय विद्याधीशयतिवरा जय विद्याधीशयतिवरा जय विद्याधीशयतिवरा नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता यदुपति वीर विठ्ठला का यदुपति वीर विठ्ठला का नमन करता रघुवर श्रीराम का दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीराम का नमन करता रघुवर श्री